सुप्रीम कोर्टाने दिलासा दिला, जे गुजरातमधलं न्यायालय होतं ते दबावाखाली काम करतात असा आरोप केला जातो. असं सुप्रीम कोर्टाने तर म्हटलेलं नाहीये. सुप्रीम कोर्टाने उलट राहुल गांधी यांनी जे म्हटलेलं आहे ते कसं अयोग्य आहे आणि उच्च पदस्थ लोकांनी असं का म्हणू नये हे देखील सांगितलेलं आहे. मात्र अशा प्रकारचा निकाल आल्यानंतर मला एका गोष्टीचं समाधान आहे. कालपर्यंत सर्वोच्च न्यायालयाला शिव्या देणारे सगळे काँग्रेसचे आणि विरोधी पक्षाचे नेते कालपासून सर्वोच्च न्यायालयाचं गुणगान करतायत याचं मला मनापासून समाधान आहे. आता यातनं ही गोष्ट उघड झाली, आम्हाला न्याय मिळाला तर सुप्रीम कोर्ट चांगला आणि आमच्या विरोधात निर्णय गेला तर सुप्रीम कोर्ट वाईट. म्हणजे भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्थांना कशा प्रकारे हे लोक त्या ठिकाणी नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत, त्याचं पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत हे आता निश्चितपणे स्पष्ट झालंय.